नमस्कार मित्रांनो, आपल्या या टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रामध्ये आज जर कोणत्या गोष्टीला महत्त्व असेल तर ते सर्वात जास्त महत्त्व आणि सर्वात जास्त इंटरेस्ट आणि सर्वात जास्त स्कोप जो आहे तो हॅकिंगला आहे. हॅकिंग म्हणजे सर्वांना आजकाल हॅकिंगमध्ये इंटरेस्ट आहे, हॅकिंग करावीशी वाटते, हॅकिंग एक चांगली अट्रॅक्टिव्ह फील्ड वाटते. पण नेमकी हॅकिंग म्हणजे काय सर्वांना माहिती आहे का? आज जेवढे काही आहे तर सर्व लोक हॅकिंग जे आवडते त्यांना ती मूवीजमध्ये बघून किंवा कोणीतरी एखाद्या प्लॅटफॉर्मवरती बघून. आता पण हॅकिंग तेवढी सोपी नसते जेवढी मूवीजमध्ये दाखवली जाते. त्यासाठी खूप प्रॅक्टिस करावं लागते, खूप मेहनत घ्यावी लागते, तेव्हा आपण एक चांगला हॅकर बनू शकतो. आता सर्वप्रथम आपण या व्हिडिओमध्येच माहिती करणार आहोत की तुम्ही हॅकर बनल्यानंतर तुम्हाला किती पैसा कमवायला मिळेल, तुम्हाला किती पैशाची नोकरी वगैरे लागेल का, तुम्ही पैसा कुठून कमावू शकता, हॅकिंग कुठून शिकायची, हॅकिंग कशी शिकायची, कसं हॅकर बनायचं, हॅकरचे प्रकार किती असतात, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये आता पाहणार आहोत. नॉर्मली आपल्या ह्याच्यामध्ये 3 प्रकारचे हॅकर असतात. सर्वात प्रथम व्हाईट हॅट हॅकर, दुसरा असतो ब्लॅक हॅट हॅकर आणि तिसरा असतो ग्रे हॅट हॅकर. व्हाईट हॅट हॅकर म्हणजे एथिकल हॅकर, ब्लॅक हॅट हॅकर म्हणजे ब्लॅक हॅट, तो एक व्हाईट हॅकर असतो, आणि ग्रे हॅट हॅकर म्हणजे तो हॅकर असतोही आणि नसतोही. आता जाणून घेऊया आपण या व्हिडिओमध्ये. बघा, जर आपण सर्वप्रथम एथिकल हॅकर म्हणजे व्हाईट हॅट हॅकर असतो तर आपण काय करणार? व्हाईट हॅट हॅकर म्हणजे तो हॅकर जो चांगले कामं करणार, कोणाकोणतरी काहीतरी पैसे घेणार आणि त्याची एखादी प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देणार, किंवा एखादी वेगळी वेबसाईट असणार, त्या वेबसाईटचं संरक्षण त्याच्याकडे असणार, त्या वेबसाईटला काही कोणी नुकसान पोहोचू शकणार नाही, त्या वेबसाईटमध्ये कोणी इतर काही त्या वेबसाईटमध्ये कोणी चोरू शकणार नाही. अशा प्रकारच्या गोष्टी जो करतो तो असतो एथिकल हॅकर, म्हणजे जो चांगले काम करतो, जो समोर राहून कामं करतो. दुसरे असतात ब्लॅक हॅट हॅकर. हे कसे असतात, कुठे असतात, काय असतात हे कोणाला माहीत नसतं, आणि हे काय करत असतात? क्राईम करत असतात. उदाहरणार्थ एखादी मोठी वेबसाईट आहे, ॲमेझॉन झालं, गुगल झालं, फेसबुक झालं, अशा एखाद्या प्रकारची वेबसाईट आहे, त्या वेबसाईटला हॅक करायचं, कंपनीला फिरवती मागायची, ती हॅक केल्यानंतर त्याला स्टॉप केल्यानंतर त्या पुन्हा ऑन करण्यासाठी एखाद्या कंपनीला परत हे मागायचं, पैसे मागायचे, किंवा अशा मोठ्या कंपनीचा एखादा डाटा चोरी करायचा, तो डाटा दुसऱ्या कंपनीला विकायचा किंवा दुसऱ्या व्यक्तींना विकायचा. याला काय म्हणतात? ब्लॅक हॅट हॅकर. जर तुम्ही अशा हॅकरना पोलीस सहजपणे उचलून आपल्यासोबत घेऊन जातात. ब्लॅक हॅट हॅकर आपल्याला व्हायचं नाही, आपल्याला शिकायची आहे एथिकल हॅकिंग, आणि एथिकल हॅकिंग शिकून आपल्याला काय करायचं? चांगले कामं करायचे. तर आता तुम्हाला एखादा हॅकर बनण्यासाठी काय काय लागेल याच्यावर आपण आता डिस्कस करू. सर्वप्रथम जर हॅकर तुम्हाला बनायचं असेल तर काही नॉर्मलच्या गोष्टी लागतात. सर्वात पहिले तुम्हाला थोडंफार कॉम्प्युटरचं नॉलेज असलं पाहिजे, कॉम्प्युटर वापरता आलं पाहिजे. दुसरी गोष्ट, तुमच्याकडे काले लिनक्स कसं वापरायचं हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. काले लिनक्स काय, कसं वापरायचं, त्याच्यामध्ये काय असते हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. त्याच्यानंतर तुमच्याकडे एक चांगल्या प्रकारचं इंटरनेट असलं पाहिजे, खूप स्पीडवालं इंटरनेट. आता तुम्ही 3G आणि 2G वरती हॅकिंग करायला बसला तर दुसरंच कोणी तुम्हाला येऊन हॅक करून जाईल. त्यामुळे तुम्हाला एक चांगल्या प्रकारचं जे काय असेल ते स्पीड लागणार. आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे तुम्हाला काही छोट्या मोठ्या गोष्टी लागतील. त्याच्यामध्ये झालं आपलं बेसिक कॉम्प्युटर, काहीतरी तुम्हाला कॉम्प्युटरचं बेसिक कसं, इंटरनेट कसं चालतं कॉम्प्युटरवरती, कॉम्प्युटरला ओपन कसं करतात, क्लोज कसं करतात, कॉम्प्युटरमध्ये फंक्शन कसे ऑन करतात, कसे ऑफ करतात, हे थोडं माहीत असलं पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट कसे बनवतात, काय करतात, कमांड कशा घेतात, कमांड कशा देतात हे माहिती असतं. तुम्हाला एखादी प्रोग्रामिंग लँग्वेज माहीत असलं पाहिजे, कोणती एखादी किंवा 2-3 प्रोग्रामिंग लँग्वेज तुम्हाला नॉलेज असलं पाहिजे. फॉर एक्झाम्पल पायथन आहे, C++ आहे, आणि वेगवेगळ्या प्रकारच्या लँग्वेज असतात. असं तुम्हाला एखाद्या लँग्वेजचं काय असलं पाहिजे? नॉलेज असलं पाहिजे. अनेक प्रकारच्या लँग्वेजेस असतात आणि त्या लँग्वेजमुळे आपण प्रोग्रामिंग करू शकतो. त्याच्यानंतर तुम्हाला एखाद्या डेटाबेसला कसं वाचायचं, डेटाबेस कसा बनवायचा, काय बनवायचं, असं काही गोष्टींचं नॉलेज तुम्हाला असणं आवश्यक आहे. एवढं सगळं झाल्यानंतर तुम्ही म्हणजे एक स्पेशली म्हणजे एक हॅकर बनू शकता. खूप साऱ्या लँग्वेज असतात. तुला प्रोग्रामिंग लँग्वेज महत्त्वाचं आहे. प्रोग्रामिंग लँग्वेज तुम्हाला माहिती असतं, त्याच्यामध्ये रुबी झालं, त्याच्यानंतर पायथन झालं, कोणतीही तुम्हाला जी आवडते ती तुम्ही लँग्वेज निवडू शकता. त्यानंतर तुमच्याकडे असलं पाहिजे नेटवर्किंग स्किल, त्यामध्ये TCP झालं, IP झालं, TAN झालं, सबनेट झालं, IPv4 झालं, कोणत्याही प्रकारचं एक तुमच्याकडे नेटवर्किंग स्किल असलं पाहिजे. त्यानंतर तुम्हाला लिनक्स नावाची जी सॉफ्टवेअर आहे किंवा लिनक्स नावाची जे ॲप्लिकेशन आहे, लिनक्स नावाची फंक्शन आहे ते तुम्हाला वापरला जातं. जेवढ्याही हॅकिंग जगामध्ये होतात त्या लिनक्सद्वारेच होतात. विदाऊट लिनक्स मशीन कोणतीही हॅकिंग तुम्ही करू शकत ना. लिनक्स मशीनच्या विना जर तुम्ही हॅकिंग करत असाल तर ती हॅकिंग नसते. ते असतात ट्रिक्स, ते तुम्हाला यूट्यूबवर मिळतात की 2 दिवसात व्हॉट्सॲप हॅक करा, 3 मिनिटात फेसबुक हॅक करा. ह्या सर्व ट्रिक्स असतात, याला हॅकिंग म्हणत नसतात. आता
आता मुद्दा येतो की हॅकर झाल्यानंतर तुमची कमाई किती असू शकते. आता ते डिपेंड आहे की तुम्ही कोणत्या प्रकारचे जर तुम्ही एक चांगल्या प्रकारे ॲथिकल हॅकर बनता आणि एखाद्या नोकरी मागायला एखाद्या कंपनीमध्ये जाता आणि एखादी चांगल्या कंपनीमध्ये तुम्हाला नोकरी मिळते तर तुम्ही 25,000 मिनिमम एखाद्या नॉर्मल कंपनीमध्ये कमवू शकता. एखाद्या नॉर्मल कंपनीमध्ये जवळपास तुम्हाला 25,000चं पॅकेज मिळणार. आणि त्याच्यानंतर तुम्ही एखाद्या जर चांगल्या हायर कंपनीमध्ये गेली तर चांगल्या कंपनीमध्ये जर तुम्हाला हॅकरची गरज असली, फॉर एक्झाम्पल एखादी मोठी कंपनी असली, एखादी वेबसाईट कंपनी असली, चांगल्या टर्नओव्हर वाली कंपनी असली, तुम्ही तुमची माहिती द्यायची की मी या प्रकारचा हॅकर आहे, मला एवढं नॉलेज आहे. तुमची सर्टिफिकेट वगैरे काही असले तुम्ही ती दाखवायची नसले, तुम्ही त्यांना खरंच विश्वास द्यायचा की मी एक हॅकर आहे. काय हॅकरकडे सर्टिफिकेट नसतात पण ते खूप चांगले हॅकर असतात. तर तिथं तुम्हाला जवळपास खूप मोठं जे आहे ते हे मिळू शकते. जवळपास तुम्हाला 1 लाख ते 25 लाखापर्यंतही तुम्हाला तिथं म्हणजे जॉब मिळू शकते. पर मंथ तुम्हाला हे मिळू शकते.